मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील आरत परतची टॉपची 10 बैले. नंबर 10 वरती आहे बंडाभाऊ आस्ते हिवरे यांचा बुजार नाग्या. नंबर 9 वरती आहे नामदेव जानकर अंकले यांचा सुपरस्टार गुलब्या. नंबर 8 वरती आहे विजयदादा लेंडवे सराडी यांचा सराडी चिमण्या. नंबर 7 वरती आहे प्रकाशदादा पाटील दानवाड यांचा पाखऱ्या म्हणजे दानवाड गाळ. नंबर 6 वरती आहे संतोषदादा पाटील कळंबा यांचा डेंजर सुंदर्या. नंबर 5 वरती आहे महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा बुलेट छव्या. नंबर 4 वरती आहे शिवाजी आबा मेटकरी सांगोला यांचा सांगोला राजा. नंबर 3 वरती आहे रावजादा पाटील भिल्लवडी यांचा ब्रेक फेलवैया. 2 वरती आहे बावदादा हजारे शिरोळ यांचा हेलिकॉप्टर वैया. आणि मित्रांनो, नंबर 1 वरचा बैल बघण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. नंबर 1 चा बैल आहे संदीपदादा पाटील कोल्हापूर यांचा हिंदकेसरी हरण्या.